हेलो फ्रेंड्स आई एम डॉक्टर अजय कोठारी आज का वीडियो काफ़ी स्पेशल है आज हमारे साथ हैं सविता जी ये है औरंगाबाद से जिसको अभी संभाजी नगर कहते हैं तो ये है संभाजी नगर से और इनको 2020 में मतलब कोविड के वक्त इनको सर्वाइकल स्पाइन में नस दब गई थी और इनका हाथ काम करना पूरा बंद कर दिया था हमने इनका सर्वाइकल स्पाइन का सर्जरी पाँच साल पहले ड्यूरिंग कोविड टाइम्स हमने इनका सर्जरी किया था और आज ये फॉलोअप के लिए आई है हमारे पास फॉलोअप के लिए क्यों आई है तो इनको हल्का सा कमर में दर्द है बट हमने इनका सर्वाइकल स्पाइन का सर्जरी किया था तो जब मैं इनको चेक कर रहा था इनका पावर एकदम नॉर्मल सेंसेशन एकदम नॉर्मल और ये अभी हाल ही में कुल्लू मनाली और शिमला जाके आए जहाँ पे इन्होंने वो सिंगल रोप के ऊपर जो एक बहुत डिफिकल्ट टास्क है करने के लिए वो करके आए और आई वॉज अमेज टू सी रिकवरी मतलब इनका क्रिटिकल सर्जरी था इनका जब हमने सर्जरी किया था तब हाथों में और पैरों में काफ़ी पैरालिसिस हो गया था कि उनको चलना भी काफ़ी मुश्किल था डे टू डे एक्टिविटीज करना भी काफ़ी मुश्किल था बट सर्जरी के बाद आफ्टर फाइव ईयर्स ये सिर्फ एक जिंदगी नहीं जी रही है तो एकदम फ्रूटफुल जिंदगी जी रही है कि जिंदगी का पूरा लुफ्त उठा रही है और आई एम सो हैप्पी और आई थॉट शी शुड बी अ इंस्पीरेशन फॉर अदर्स यू नो यू गेट लाइफ ऑनली वर्क एंड यू हैव टू मेक द बेस्ट आउट ऑफ इट एंड आई एम सो हैप्पी की आई कुड बी अ पार्ट ऑफ यर जर्नी कि जिसमें उनका इतना सीवियर पेनफुल सर्वाइकल स्पाइन का कंडीशन हमने सर्जरी करके ठीक किया एंड नाउ शी इज लिविंग अ कम्प्लीटली नॉर्मल लाइफ So, जहाँ सर्जरी होती है होती होती है, navigated spine surgeries होती है, न्यूरो मॉनिटरिंग होता है इंट्रोपरेटिव स्कैनर्स है ये पॉसिबल है सो so, आज सविता जी से हम सुनेंगे और उनके फैमिली से सुनेंगे और हम आपको वीडियो भी दिखाएंगे कि ये क्या क्या कर सकती है इवन आफ्टर सर्वाइकल स्पाइन सर्जरी खूप डॉक्टरांना पण दाखवलं मी नंतर तुमचं एक यांच्या फ्रेंडनी नाव सांगितलं की तुम्ही त्यांच्याकडे जाऊन ऑपरेशन सर्जरी करू शकता मला दाखवलं तुम्ही सर्जरी सांगितली तर ना सर्जरी केल्याच्यानंतर एकदम छान ऑपरेशन केल्याच्यानंतर दोन दिवसातच मला अगदी हात दुखायचा कमी झाला हातात घ्यायच्या कमी जाग्या आणि नंतर एक तीन महिने आराम केल्याच्या नंतर थोडं तुम्ही ते सांगितले मला की जो खेओबी ते केल्याच्या नंतर मी सहा महिन्यानंतर सगळं काही घरातलं काम करू शकते आता तर माझ्याकडं मी सगळं करते

आता ते बसून सुद्धा काम करत मी ओके छान लाईफ माझा एन्जॉय करते ज्या कोणी केल्या ना त्या मी केल्या अच्छा म्हणजे ऑपरेशन होऊन करून दाखवलं विशेष म्हणजे बाकीच्या लेडीज सांगत होत्या तुमचं ऑपरेशन झालंय तुम्ही कशाला डेअरिंग का हा हा तरी सुद्धा त्यांनी धाडच दाखवलं आणि ते करून दाखवलं ते म्हणून मला आलं पाहिजे ऑपरेशन झालं म्हणून काय लोकांना काय संदेश द्या तुम्ही त्रास होत असेल तर लवकर दाखवा आणि ऑपरेशन जर सांगितलं सरांनी तरी करून घ्या त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही बरोबर नॉर्मल तुम्ही जीवन जगू शकता तुकडा सांगू इच्छितो नाही आधी पण आईचा त्रास बघून म्हणजे खूपच हो वाईट वाटायचं की बाबा नॉर्मल काम करता येतो नव्हती तिला घरातली बरोबर आज मला खूप बरं वाटतंय की ती सगळ्या तिच्या गोष्टी स्वतः करू शकतो लाईफ चेंजिंग इफेक्ट होत आहे सर्जरी म्हणजे